नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे कल्याणी आणि कृष्णास किचनमध्ये। आजची आपली रेसिपी आहे गणपती स्पेशल खव्यापासून बनवलेले मोदक, जे आपण मार्केटमधनं नेहमीच विकत आणतो। पण या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने आपण हे मोदक घरच्या घरी कसे तयार करणार आहोत। एकदम शाही असणारे हे मोदक आज आपण बनवणार आहोत। यासाठी इथे घेतलेला आहे मी 1 कप खवा, 250 ग्रॅम साखर आणि विलायची पावडर। सर्वप्रथम आपण जो घेतलेला खवा आहे तो आपल्याला अशा प्रकारे पॅन मध्ये टाकून तो छान आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे। हा खवा 250 ग्रॅम इथे मी घेतलेला आहे। याचपासून मी तुम्हाला 2 प्रकारचे मोदक हे बनवून दाखवणार आहे। अशा प्रकारे आपण हा जो घेतलेला खवा आहे तो 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला छान गरम करून तो पातळ करून घ्यायचा आहे। आता तुम्ही बघू शकता आपण जो घेतलेला खवा आहे तो पातळ व्हायला आणि त्याला अशा प्रकारे हे साईडला तूप सुटायला सुरुवात झालेली आहे। अशा प्रकारे कंटिन्यू आपल्याला हलवत राहून तो हवा तसा आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे। आणि जो आपण घेतलेला खवा आहे त्यातला अर्धा खवा हा मी एका प्लेटमध्ये काढून दुसऱ्या खव्यापासून कलरचे आणि एक वेगळ्या प्रकारचे मोदक इथे मी दाखवणार आहे। हा जो काढून ठेवलेला खवा आहे तो आपण थंड करण्यासाठी ठेवत आहोत। तोपर्यंत जो पॅन मधला आपला खवा आहे त्यामध्ये आपण साखरचा पाक करून हे मोदक तयार करणार आहोत। हा खवा अगोदरच गरम आहे त्यामुळे आता यामध्ये आपण डायरेक्टली जो घेतलेला फूड कलर आहे तो यामध्ये ॲड करून घेणार आहोत। आणि ही प्रोसेस करत असताना आपण गॅसची फ्लेम एकदम लो मीडियम आपल्याला ठेवायची आहे। आता अशा प्रकारे तुम्हाला हवे त्या कलर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता। इथे मी ऑरेंज फूड कलर हा ॲड केलेला आहे आणि तो घेतल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे तो सर्व यामध्ये मिक्स करून नंतर आपल्याला याला छान हलवून यामध्ये जी घेतलेली आपण साखर आहे ती आपण 150 ग्रॅम साखर इथे घेतलेली आहे। त्यापैकी अर्धी साखर ही 2 प्रकारच्या मोदकमध्ये आपण ॲड केलेली आहे। आणि त्याचबरोबर थोडी 1 चमच विलायची पूड यामध्ये टाकून आपण हे सर्व मिश्रण अशा प्रकारे कंटिन्यू हलवत आपल्याला ते छान शिजून घ्यायचा आहे। यामध्ये साखर टाकून झाल्यानंतर तो खवा अजून जास्त पातळ व्हायला सुरुवात होते। अशा प्रकारे छान याला आपण बबल्स येईपर्यंत शिजून घेऊन नंतर याला घट्ट असा आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे। आणि ही प्रोसेस करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून याला कंटिन्यू हलवत आपल्याला राहायचं आहे। आपण जर याला तसं सोडलं तर हा खवा पॅनला लागण्याची शक्यता असते। आता तुम्ही बघू शकता 4 ते 5 मिनिटांनंतर आपला हा खवा एकदम घट्ट असा याचा गोळा बनत आहे। पण अजून आपल्याला हवा तसा हा तयार झालेला नाही। याला आपण 1 ते 2 मिनिटांपर्यंत छान शिजून घेऊन नंतर याला आपण हाताला पाणी लावून याचा गोळा जर बनत असेल त्या स्टेजपर्यंत आपल्याला याला शिजून घ्यायचा आहे। आता हा हळूहळू अजून घट्ट होत चाललेला आहे आणि आता पाणी लावून आपण याला चेक करून घेणार आहोत। याचा आपल्याला हवा तसा एक गोळा तयार होत आहे। तो आपण अशा प्रकारे एका प्लेटमध्ये काढून नंतर थंड करून याचे आपण मोदक तयार करून घेणार आहोत। एकदम बनवायला सोपे आणि खायला खूप छान टेस्टी लागणारे असे हे मोदक तुम्ही पण या गणेश चतुर्थीला जरूर करून बघा। जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा। जर तुम्हाला माझ्या चॅनलवरील रेसिपी आवडत असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका। अशा प्रकारे आपण हा जो घेतलेला सर्व आता खवा एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहोत। याला तुम्ही हवं तर रूम टेम्परेचरला पण ठेवू शकता, पण तुम्हाला जर फास्ट हे मोदक बनवायचे असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये याला 10 ते 15 मिनिटांपर्यंत सेट होण्यासाठी ठेवू शकता। हा आपला खवा सेट होत आहे तोपर्यंत आपण जो अगोदर प्लेटमध्ये काढून ठेवलेला खवा आहे तो छान थंड झालेला आहे। आणि तो थंड झाल्यानंतरच यामध्ये आपण जी घेतलेली साखर आहे ती 3 ते 4 टेबलस्पून यामध्ये ॲड करून नंतर विलायची पावडर टाकून आपण याला हाताने छान असं मिक्स करून घेणार आहोत। हा खवा आपण शिजून घेतल्यानंतर तो थोडासा घट्ट होतो आणि अजून आपण त्याला थंड केल्यानंतर तो घट्ट होऊन त्यामध्ये साखर ही छान मिक्स होते। आणि साखर घेत असताना आपल्याला ती छान गाळणीने गाळूनच यामध्ये ॲड करायची आहे। आता अशा प्रकारे आपण याचे मोदक हे तयार करून घेणार आहोत। तुम्ही हवे त्या आकाराचे छोटे किंवा मोठे मोदक याचे तयार करून घेऊ शकता। अशा प्रकारे आता आपण याचे सर्व मोदक तयार करून घेणार आहोत। आणि याचबरोबर मी तुम्हाला मोदक
मोडमध्ये टाकून हे मोदक आपण कसे तयार करणार आहोत ते बघणार आहोत। अशा प्रकारे आपण या मोडला थोडंसं तूप लावून नंतर आपलं जे खवा आपला हा तयार केलेला आहे तो यामध्ये भरून आपण एक मोठा याचा मोदक तयार करून घेणार आहोत। तुम्हाला मार्केटमध्ये वेगवेगळ्या साईजचे मोदक मोड हे इझिली अवेलेबल असतात। अशा प्रकारे आपण यामध्ये भरून आपल्याला एकदम छान घट्ट याला दाबून नंतर हा मोदक काढून घ्यायचा आहे। यामध्ये तुम्ही जास्त प्रमाणात जर खवा भरला तर मोदकला आकार पण छान येतो आणि यावरती अशा प्रकारचे हे डिझाईन तयार होते। अशा प्रकारे आपला हा मोदक तयार झालेला आहे आणि आता हे सर्व मोदक आपले असे तयार करून घेतलेले आहेत। आणि आता आपण हे जे कलर टाकून पाक करून हा तयार केलेला खवा हा पण छान थंड झालेला आहे। हा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर अशा प्रकारे थोडासा कडक होतो, पण त्याला आपण हाताने काढून एका प्लेटमध्ये अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे। हा थोडासा कडक वाटत असेल तर याला आपल्याला हाताने जास्त प्रमाणात याला मिक्स करावं लागते। अशा प्रकारे आपण याला हाताने छान असं सॉफ्ट तयार करून घेतलेलं आहे आणि याचे आता आपण छोटे छोटे असे मोदक तयार करून घेणार आहोत। एकदम हे छान कडक असल्यामुळे याचे मोदक बनायला एकदम सोपे जातात। आता अशाच प्रकारे आपण याचे सर्व मोदक हे तयार करून घेणार आहोत। आता आपलं हे तयार असलेलं सारण आपण अशा प्रकारे या मोदक मोडमध्ये टाकून याचा पण एक मोदक तयार करून घेणार आहोत। हा मोदक तयार करत असताना अशा प्रकारे आपण याला आतल्या साईडने ह्या बदामचे काप लावून हा तयार करणार आहोत। आणि यामध्ये आपण हे मोदकचा खवा भरत असताना आपल्याला तो हाताने थोडासा प्रेस करून यामध्ये भरायचा आहे, जेणेकरून यावर मोडमध्ये असलेली जी डिझाईन आहे ती आपल्या मोदकला छान प्रकारे उमटेल। अशा प्रकारे आपण आता यामध्ये हे सर्व आपण घेतलेला जो खवा आहे तो भरून आपण मोदक तयार करून घेत आहोत। तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून कळवायला विसरू नका। तुम्ही पण अशा प्रकारचे हे मोदक जरूर करून बघा। तुम्ही बघू शकता किती छान आपला हा मोदक तयार झालेला आहे। यावरती जो असलेला एक्स्ट्राचा आपला भाग आहे तो काढून आपण याला छान असा आकार देणार आहोत। तुम्ही बघू शकता किती छान आपले हे मोदक तयार झालेला आहे। आता अशाच प्रकारे आपण याचे सर्व मोदक तयार करून घेणार आहोत। आज आपण या व्हिडिओमध्ये अशा प्रकारचे हे दोन वेगवेगळ्या टेस्टचे असणारे मोदक हे तयार केलेले आहेत। तुम्ही पण जरूर करून बघा आणि जर आवडले असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा। व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल थँक्यू।